सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यात घडलेल्या घरफोडी प्रकरणाच्या तपासाबाबत प्रश्न उपस्थित होत असून स्थानिक नागरिकांमध्ये चर्चेला उधाण आलंय। सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार संबंधित गुन्ह्याचा तपास सुरुवातीला मालवण पोलिसांकडे होता, मात्र या प्रकरणाचा उलगडा न झाल्यानं स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागानं अर्थात एलसीबीनं संशयित व्यक्तीस ताब्यात घेतल्याचं सांगितलं जातंय। सूत्रांच्या माहितीनुसार संशयितासोबत त्यानं दागिने विकल्याचा संशय असलेल्या एका सोनारालाही चौकशीसाठी आणण्यात आलेलं। हा सोनार म्हणजे त्याच्याकडे नेमके दागिने कुणी विकले हा सांगणारा प्रत्यक्ष साक्षीदारच होता। तथापि त्या दिवशी ठाणे अंमलदार म्हणून कार्यरत असलेले सुशांत पवार या पोलीस कर्मचाऱ्यानं संशयिताला ताब्यात घेण्यास नकार दिल्याचा आरोप काही नागरिकांकडून करण्यात येतो। त्याच वेळी सोनाराला दुसऱ्या दिवसापर्यंत मात्र पोलीस ठाण्यात बसवून ठेवण्यात आल्याचंही बोललं जातंय। संशयितास अटक करण्यात आली, परंतु रात्री पकडून आणलेल्या संशयिताला सकाळी अटक दाखवण्यात आली। या प्रकरणी आणखी एक मुद्दा चर्चेत आलाय, तो म्हणजे संशयिताला रात्री ताब्यात घेण्यात आलं असतानाही अधिकृत अटक सकाळी का दाखवण्यात आली। एलसीबीनं कारवाई केल्यामुळे मालवण पोलिसांचा असा कोणता इगो होता जो दुखावला गेला। या प्रक्रियेबाबत पारदर्शकता असावी अशी मागणी काही स्थानिकांकडून होत असून संबंधित दिवशीच्या पोलीस ठाण्यातील सीसीटीव्ही फुटेज आणि कॉल रेकॉर्ड्स अर्थात सीडीआर तपासण्याची मागणी करण्यात येते। चक्क एलसीबीच्या अधिकाऱ्यांनाही न जुमानणाऱ्या, निर्ढावलेल्या आणि त्यावेळी बीट अंमलदार असलेल्या सुशांत पवार यांच्या मागे प्रशासनातून नेमका कुणाचा वरदहस्त आहे असे प्रश्नही या निमित्तानं उपस्थित केले जात आहेत। मुजोर कर्मचारी म्हणून सुशांत पवार यांच्या विरोधात मालवणातील स्थानिकांचा मोठा रोष आहे। त्यात अशा प्रकारचे एक एक किस्से समोर येत असल्यानं मालवण पोलिसांची बदनामीच होत असल्याची स्थानिकांची भावना आहे। दरम्यान पोलीस विभागाकडून या आरोपांबाबत अधिकृत प्रतिक्रिया मिळालेली नाही। अधिकृत निवेदन आल्यानंतरच संपूर्ण परिस्थिती स्पष्ट होण्याची शक्यता आहे। या सर्व आरोप आणि प्रत्यारोपांच्या पार्श्वभूमीवर सत्यस्थिती समोर येण्यासाठी अधिकृत चौकशीची गरज असल्याचं मत व्यक्त केलं जातं। याकडे जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी जातीनिशी लक्ष द्यावं असं आवाहन देखील करण्यात येईल।